ಸುಮಾರು ವರ್ಷಗಳಿಂದ ಈ ಹಬ್ಬ ನಡ್ಕೊಂಡು ಬರ್ತಾ ಇದೆ. ಹಬ್ಬಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲ ಹಿಂದೂವರೆಲ್ಲ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇಲ್ಲಿ ಯಾವುದು ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಂ ಅಂತ ಬಾಂಧವ್ಯ ನೋಡೋದಿಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಇದನ್ನೇ ಇಲ್ಲೇ ದೇವಸ್ಥಾನ ಹತ್ರನೇ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಬಂದು ಆಶೀರ್ವಾದ ತೊಗೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕಂತೇಳಿ ಎಲ್ರಿಗೂ ತಿಳಿಸಿದ್ದೀವಿ. ಅದೇ ಥರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಕೆಲವೊಬ್ಬರು ನಮ್ಮ ಹಿಂದೂಗಳನ್ನೂ ಅವ್ರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಕೈ ಜೋಡಿಸ್ತಾರೆ. ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಮ್ಸ್ ಯಾರೂ ಏನು ಮಾಡಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಒಂದೇ ಥರ ನೋಡ್ಕೊಂಡು ಇರ್ತಾರೆ. ಅಲ್ಹಮ್ದುಲಿಲ್ಲಾಹ್ ಯಹಾನ್ ಸೇ ಜೊ ಹೇ ತಕರೀಬನ್ 150 ಸಾಲ ಸೇ ಜೊ ಹೇ ಯಹಾನ್ ಸೇ ಹರ್ ಮಜಹಬ್ ಕೆ ಲೋಗ್ ಮಿಲ್ಕರ್ ಜಮಾ ಹೋಕರ್ ಜೊ ಹೇ ಮೊಹರ್ರಮ್ ಮನಾತೆ ಹೇ ಅಮನ್ ಭಾಯಿಚಾರಗಿ ಬಢಾನೆ ಕಾ. ಅಲ್ಹಮ್ದುಲಿಲ್ಲಾಹ್ ಇಸ್ ಗಾಂವ್ ಕೆ ಅಂದರ್ ಏಕ್ ಮುಸಲ್ಮಾನ್ ನಹೀಂ ಹೈ, ಏಕ್ ಮುಸಲ್ಮಾನ್ ನಹೀಂ ಹೈ. ಬಿಲ್ಕುಲ್ ಸುಸ್ ಹರ್ ಮಜಹಬ್ ಕೆ ಲೋಗ್ ಆಕರ್ ಜೊ ಹೇ ಯಹಾನ್ ಪೇ ಜುಲೂಸ್ ಔರ್ ಜಲ್ಸಾ ಮನಾತೆ ಹೇ. ಹಮ್ ದೇಖ್ ರಹೇ ಹೈಂ ಬಹುತ್ ಪುರ್ಖಲೂಸ್ ಯಹಾನ್ ಮನಾಯಾ ಜಾತಾ ಹೈ. ಯಹಾನ್ ಕೆ ಆಜು ಬಾಜು ಕೆ ಜಿತ್ತೆ ಭೀ ಲೋಗ್ ಹೈಂ ಹಿಂದೂ ಮುಸಲ್ಮಾನ್ ಬಹುತ್ ಸಪೋರ್ಟ್ ಕರ್ತೆ ಹೈಂ. ಮೈ ಮಾಜಿದ್ ಆಪ್ ದೇಖ್ ರಹೇ ಹೈಂ ಆಪ್ಕಿ ಆವಾಜ್. ಆಜ್ ಹಮ್ ಆನೇಕಲ್ ತಾಲೂಕ್ ಕೆ ಏಕ್ ಗಾಂವ್ ಮೇ ಹೈಂ. ಯಹಾನ್ ಪರ್ ಏಕ್ ಭೀ ಮುಸ್ಲಿಮ್ की आबादी नहीं है. यहाँ हिंदू भाई जो हैं वो इस मुहर्रम मनाने में पूरी तहजीब के साथ ये लोग इनका साथ देते हैं. हर साल यहाँ पर कई सारे लोग जमा होते हैं, लेकिन इस पैंडमिक के दौर पर यहाँ पर लोग जमा नहीं हैं, क्योंकि इस पैंडमिक के दौर में गवर्नमेंट की तरफ से गाइडलाइन भी है, उस पर अमल करते हुए यहाँ के लोग, बस थोड़े लोग जो बेंगलुरु और आसपास रहते हैं, वो लोग आकर यहाँ पर इस साल मुहर्रम मना रहे हैं. चलिए जानते हैं यहाँ के मुखामी जो हैं, जो हजरात हैं, उनसे बात करते हैं यहाँ की आगे की तफसीलात क्या हैं. तुमको जमाना सलाम कहता है. कुरान को पढ़ता हुआ सर याद रहेगा, कुरान को पढ़ता हुआ सर याद रहेगा, जलता हुआ खैमों का नगर याद रहेगा. कुछ याद रहे या ना रहे खल्के खुदा को, कुछ याद रहे या ना रहे खल्के खुदा को, हर दौर में हैदर का पिसर याद रहेगा. नमस्कार, ನನ್ನ ಹೆಸರು ನಾಗರಾಜ್ ಅಂತ ಹೇಳಿ. ಇದೇ ಊರಿನವರು, ಮರ್ಸೂರು ಮಡವಾಳ ಅಂತ. ಮರ್ಸೂರು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ ಸೇರುತ್ತೆ ಆನೇಕಲ್ ತಾಲೂಕು. ಸೊ ನೀವು ನೋಡ್ತಿರ್ತಕ್ಕಂಥ ದೇವಸ್ಥಾನ ನಾವು ಬಾಬಾಯಿ ಅಂತ ಕರಿತೀವಿ. ಮೊದಲು ಈ ದೇವಸ್ಥಾನ ಹೆಂಚಿನ ಮನೆ ಥರ ಇತ್ತು. ಹೆಂಚಿನ ಮನೆ ಥರ ಇದ್ದ ದೇವಸ್ಥಾನನ ಈ ರೀತಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಿದೆ. ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾರಣ ಏನಂತೇಳಿದ್ರೆ, ಕೊಂಡಮುನಿ ಸ್ವಾಮಿಗಳು ಅಂತೇಳಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಋಷಿಮುನಿಗಳೊಬ್ಬರು ಇದ್ದರು ಇಲ್ಲಿ. ಅವ್ರ ಬಳಿ ಕೆಲವೊಬ್ಬರು ಭಕ್ತಾದಿಗಳು ಬರಬೇಕಾದ್ರೆ, ಸೊ ಅವರು ಕೇಳತಕ್ಕಂಥ ಏನು ಕೋರಿಕೆಗಳು ನೆರವೇರಿದ್ದಕ್ಕೆ ಅವರು ಈ ದೇವಸ್ಥಾನನ ಸಕ್ಸಸ್ ಆಗಿದ್ದಕ್ಕೆ ಅವರು ಏನು ಬೇಕು ಅಂತ ಕೇಳಿದಾಗ ದೇವಸ್ಥಾನ ಕಟ್ಕೊಡಿ ಅಂತೇಳಿ ಇದಕ್ಕೆ ಕಟ್ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಸುಮಾರು ವರ್ಷಗಳಿಂದ ಈ ಹಬ್ಬ ನಡ್ಕೊಂಡು ಬರ್ತಾ ಇದೆ. ಹಬ್ಬಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲ ಹಿಂದೂವರೆಲ್ಲ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇಲ್ಲಿ ಯಾವುದು ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಂ ಅಂತ ಬಾಂಧವ್ಯ ನೋಡೋದಿಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ವರ್ಷ ವರ್ಷ ಮೆರವಣಿಗೆ ಎಲ್ಲ ಸ್ವಲ್ಪ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನಡೀತಾ ಇತ್ತು. ಎರಡು ವರ್ಷದಿಂದ ಕೊರೋನಾ ಇರೋದ್ರಿಂದ ನಾವೀಗ ಸರ್ಕಾರ ಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ಪಾಲನೆಗಳನ್ನೆಲ್ಲ ಪಾಲಿಸ್ಕೊಂಡು ಈಗ ಕೆಲವೊಂದು ಮನೆಗಳ ಹತ್ರ ಹೋಗ್ದೇನೆ, ಇಲ್ಲೇ ದೇವಸ್ಥಾನ ಹತ್ರನೇ ಭಕ್ತಾದಿಗಳು ಬಂದು ಆಶೀರ್ವಾದ ತೊಗೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕಂತೇಳಿ ಎಲ್ರಿಗೂ ತಿಳಿಸಿದ್ದೀವಿ. ಅದೇ ಥರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ ಕೊನೆ ದಿನ ಇಲ್ಲಿ ದೇವಸ್ಥಾನ ಮುಂದೆ ಒಂದು ಅಗ್ನಿಕುಂಡ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅಗ್ನಿಕುಂಡದಲ್ಲಿ ಅವರೆಲ್ಲ ಇಳಿದ್ಬಿಟ್ಟು ಏನು ಶಾಸ್ತ್ರಗಳೆಲ್ಲ ಮಾಡ್ತಾರೆ. ಕೆಲವೊಬ್ಬರು ನಮ್ಮ ಹಿಂದೂಗಳನ್ನು ಅವ್ರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಕೈ ಜೋಡಿಸ್ತಾರೆ. ಅಗ್ನಿಕುಂಡದಲ್ಲಿ ಇಳಿಯೋದಕ್ಕೆ ಅವರು ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಏನು ಸಹಕಾರ ಬೇಕು ಅದೆಲ್ಲ ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ. ಏನೂ ತೊಂದರೆ ಆಗದಿದ್ದಂಗೆ ನಡ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ. ವಿಶೇಷ ಏನಂತೇಳಿದ್ರೆ, ಈ ಊರಲ್ಲಿ ಬಂಡಿ ಮಹಾಕಾಳಿ ಮತ್ತು ಸೋಮೇಶ್ವರ ಸ್ವಾಮಿ ದೇವಸ್ಥಾನ ವಿಶೇಷ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಆ ಟ್ರಸ್ಟ್ನವರು ಈ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಸಹಕಾರ ನೀಡ್ತಾರೆ. ಏನೂ ತೊಂದರೆ ಆಗದಂಗೆ ಎಲ್ಲರೂ ಗ್ರಾಮದವರೆಲ್ಲ ಸೇರಿ ಅವರಿಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ವಿಶೇಷ ಏನಂದರೆ, ಈ ಊರಲ್ಲಿ ಯಾರು ಮುಸ್ಲಿಮ್ಸರು ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಹಿಂದೂಗಳು ಇರೋದು. ಸುಮಾರು ವರ್ಷಗಳಿಂದ ಈ ದೇವಸ್ಥಾನ ಇರೋದ್ರಿಂದ ನಾವು ಬಿಟ್ಕೊಡ್ದೇನೆ ನಾವೇ ಸೇರ್ಕೊಂಡು ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀವಿ. ಇದೊಂದು ಸಂತೋಷ, ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಸಂತೋಷ. ಮರ್ಸೂರು ಮಡವಾಳ ಮರ್ಸೂರು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಆನೇಕಲ್ ತಾಲೂಕು ಬೆಂಗಳೂರು ಜಿಲ್ಲೆ. ये खूबसूरत मिसाल इस मुहर्रम के मौके पर देखने को मिलती है. यहाँ पर एक भी मुसलमानों का घर नहीं है, लेकिन यहाँ पर मुहर्रम मनाया जा रहा है, ये बड़ी खुसूसियत है. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहु. जी मैं सैयद शाह ज़ैनुद्दीन तुराबी, सरवर्दी खादी चिश्ती शतारी, बानी व सदर खानकाह तुराबिया, बज़्म तुराबिया और तुराबिया वेलफेयर ट्रस्ट. अल्हम्दुलिल्लाह कई साल से जो है एक जो आशुखाना है यहाँ पे इस गाँव में, मैसूर मढ़ी वाला बोलते हैं इसे, अल्हम्दुलिल्लाह यहाँ से जो है तकरीबन 150 साल से जो है यहाँ से हर मज़हब के लोग मिलकर जमा होकर जो है मुहर्रम मनाते हैं. अल्हम्दुलिल्लाह तकरीबन मैं भी चंद साल से आ रहा हूँ जा रहा हूँ. बिलखुसूस हमारे खलीफे यहाँ के ज़िम्मेदार हैं और हर मज़हब के लोग यहाँ आते हैं, लेकिन इस वबा की वजह से जो है 2 साल से यहाँ पर जो बिल्कुल जो है चेंजेस कर दिए. अकॉर्डिंग टू जो है गवर्नमेंट रूल है, रिस्ट्रिक्शंस है, वो हिसाब से कर रहे हैं, तो वो जैसे तादाद की कमी है. वरना अल्हम्दुलिल्लाह हर साल जो है
पूरा 13 दिन लंगार होता है, 13 दिन जो है याद हुसैन मनाया जाता है, जुलूस जलसा सब होता है, लेकिन इस साल ना जुलूस होगा ना जलसा होगा ना ताज़ियत होगी, बस जो है ज़ियारत होगी। मुख्तसर उन्वान है इसका जी बिलखसूस जो है हमारे खानकाह तुराबिया जो है अमन भाईचारगी के लिए पहले से भी आप जो है तकरीबन कई साल से इसके पीछे काम कर रहे हैं, और यहाँ पे भी वही मसला है अमन भाईचारगी बढ़ाने का। अल्हम्दुलिल्लाह इस गांव के अंदर एक मुसलमान नहीं है, एक मुसलमान नहीं है, बिलखसूस हर मज़हब के लोग आकर जो है यहाँ पे जुलूस और जलसा मनाते हैं और पैगाम प्यार मोहब्बत का अमन का आगे बढ़ाते हैं। क्या नाम है इस गाँव का, कितने सालों से यहाँ पर मुहर्रम मनाया जा रहा है और कैसा माहौल है इस गाँव में? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, यहाँ पे हमारे बाप दादा के, ये गांव का नाम है यम मड़ीवाड़ा, मरसूर मड़ीवाड़ा बोल के, यहाँ हमारे बाप दादा के ज़माने से कम से कम एक 100-150 साल समझिए हमारे बाप दादा बहुत पुष्टों से बना ले कर रहे हैं। यहाँ गैर कौम मुसलमान करने का भेदभाव नहीं है, सब हिल मिल झुल के गाँव वाले 7 गाँव को सब मिल के यहाँ प्यार मोहब्बत के साथ मुहर्रम शरीफ का प्रोग्राम कर ले जा रहे हैं। कम से कम 150 साल से भी है, बहुत पुराने से है, अल्हम्दुलिल्लाह सब साथ देते हैं, आजू बाजू के गांव खलिया वाले पूरे सब मिलकर अल्हम्दुलिल्लाह भाईचारे के साथ इस कार्रवाई को करा लेकर जा रहे हैं अल्हम्दुलिल्लाह। कितने दिन में ये 13 दिन का प्रोग्राम रहता है पूरा, हर दिन जो 13 मुहर्रम तक अभी हर दिन यहाँ पे फातिहा खानी आने वाले जाने वाले अल्हम्दुलिल्लाह लंगर पूरा चल जाता है अल्हम्दुलिल्लाह। सैया सलाम तुराबी हेसर षण्मुख अंदु नम ताता हेसर कोंडमनप्प स्वामी और इले इले पूजारी और जोतल कूतकोर्तो आवाग यारो बंद हर ऐनो नमें प्रॉब्लम आगे अंदर और दुड को बंद बेड़ निम्न दोस्तान कटकोबिड़ अंदु इले कूतक हे दोस्तान कटको हे वो एर तिंगल दोस्तान रेडिया हिं ಇಲ್ಲಿ ಬಂದು ವರ್ಷ ವರ್ಷ ಅವರು ಬಂದು ಆನೇಕಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಇರ್ತಾಯಿದ್ರು ಮೊದಲು, ಒಂದು 5-6 ಮನೆ ಇತ್ತು ಮೊದಲು, ಇವಾಗ ಯಾರೂ ಇಲ್ಲ, ಅವ್ರಿಗೆ ಸೌಕರ್ಯ ಕಮ್ಮಿ ಇಲ್ಲಿ, ಹೋಗ್ತಾರೆ ಆನೇಕಲ್ಲಿ ಹೋಗ್ತಾರೆ ಬರ್ತಾರೆ ವಾರಕ್ಕ ತಿಂಗಳಿಗೆ ಬಂದು ಪೂಜೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇರ್ತಾರೆ, ಇದು ವರ್ಷಕ್ಕೊಂದ್ಕಿಂತ ಅವರ ಹಬ್ಬ ಮಾಡ್ತಾರೆ, ಬಂದಾಗ ಒಂದು 15-20 ದಿನ ಇಲ್ಲಿರ್ತಾರೆ, ಇದ್ದು ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಅವ್ರದ್ದು ಏನಿದೆ ಅದು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅಲ್ಲೇ ಇಲ್ಲಿ ಏನು ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಮ್ಸ್ ಯಾರು ಏನು ಮಾಡಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಒಂದೇ ಥರ ನೋಡ್ಕೊಂಡು ಇರ್ತಾರೆ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೇದು ಆಗಲಿ ಅಂದ್ಬಿಟ್ಟು ಅವರು ಪೂಜೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ನಮ್ಮ ತಾತ ಅವರ ಹೆಸರು ಕೊಂಡಮನಿಯಪ್ಪ ಸ್ವಾಮಿ ಅಂದ್ಬಿಟ್ಟು ಅವರೇ ಇದು ಎಲ್ಲ ಅವರು ಇವರು ಎಲ್ಲ ಸಪೋರ್ಟು ಮಾಡಿದ್ರು. ಮುಸಲ್ಮಾನಕ್ಕೂ ಅಲಗ್ ಅಲಗ್ ಕರ್ನಿಕೆ ಕೋಶಿಶ್ ಕಿ ಜಾತಿ ಹೇ ಲೇಕಿನ್ ನಿಮ್ಮ ಮೊಹರಮ್ ಕಾ ಏಕ್ ಮೌಕಾ ಐಸಾ ಹೋತಾ ಹೈ ಕಿ ಸಬ್ಕೋ ಜೋಡ್ತಾ ಹೈ ಇಸ್ಸೆ ಜೋ ಹೈ ಗಾಂವ್ ಮೇ ಶಹರೋ ಮೇ ಏಕ್ ಇತ್ತಿಹಾದ್ ಕಿ ಫಿಜಾ ದೇಖ್ನೆ ಕೋ ಮಿಲ್ತಿ ಹೈ. ಬತಾಯಿ ಮೊಹಬ್ಬತ್ ಕೆ ಲಿಯೆ ಹಿ ಜೋ ಹೈ ಇಮಾಮ್ ಹುಸೈನ್ ನೇ ಶಹಾದತ್ ದಿ ಹೈ, भाईचारे को बढ़ाने के लिए, सच्चाई के लिए उन्होंने शहादत दिया है, और उस शहादत को पुरखलूस हम मनाते चले आ रहे हैं, और हमारे जितने भी दोस्त अहबाब हैं, हम तो यहाँ के नहीं हैं, हमारा नाम नादंग गाजीपुरी है, गाजीपुरी हम यूपी के रहने वाले हैं, तकरीबन हम भी 10 साल से ये हमारे दोस्त हैं, हम इनके यहाँ आते रहते हैं, और हम देख रहे हैं बहुत पुरखलूस यहाँ मनाया जाता है, यहाँ के आजू बाजू के जितने भी लोग हैं हिंदू मुसलमान बहुत सपोर्ट करते हैं, और क्या चाहिए हमें, मोहब्बत ही सब कुछ है, और कोई भी मजहब हम ये नहीं देखते कि नफरत फैलाता है, हर मजहब का पैगाम मोहब्बत है, और वो मोहब्बत ही हमें चाहिए। शुक्रिया। ये 2 साल से नहीं कर रहे हैं, गए साल भी हमें सब आए थे बल्लाकृष्ण से, अलग कोई है सभी से आप अच्छा हैं? मैं बेंगलोर से आते हैं, कलाश पड़े में हमारा हमारा खलास पड़े में है हमारा घर यहाँ से, और यहाँ तुराबिया वेलफेयर ट्रस्ट करके अब उधर से भी हम पूरा हर साल आते हैं, इंशाल्लाह जरूर आ रहे हैं, आके ज्यारत का इस मौका सबको भी जरूरी है, फातह शुक्रिया।